जागेवर राहिलं काही नाही. बाहेर मारले असते घेऊन टाकले असते त्याच्यामुळे कपी झाली जाण्या मिस्त्रीच नाही राहता लेबर मिस्त्री खरं टिकलेली नाही तुमच्याकडून. आपली मिस्त्री बरे आहे सगळं बरोबर आहे बरं आहे का सांगत नाही कोणती कोणती मिस्त्री नाही का लेबरच्या तुमच्या सांगा कोणाच्या सांगा अशी राहत नाही का करणार मला त्याच्या काही तर आपल्याला सोडून देते हो काय मिस्त्री नाही का लेबर नाही का लेबरचं नाव सांगायचं लेबर कामच नाही करायचं कशाला शिकत नाही माझं तसं म्हणायचं बड्या करते बा सांगा कुठे येते माणसाला किती दिवस करणार पावर आहे पावर आहे पावर पावर आहे पावर आहे दुबई खराब लागते सांगावं लागेल होते म्हणलं बाधा हो का आता वाटतच ना बिबट्या गेल्या म्हणून एवढ्या सुट्ट्या कवच नाही मला काहीच नाही तुम्हाला कळत लागतो आमच्या आम्हाला माहिती होतं हे जाणार तिने काय करायला लागेल फोन केला आहे ना आपण फोन नसते केलं असतं जाऊ का नाही म्हणून कामाला या काही सांगत नाही का त्या दिवशी मी फोन केला नसेल चांगलं झालं ना आपल्या दिवशी काय आपण आपलं काम करतो ना त्याची आपल्याला जमवते काम माझी ड्युटी होऊन गेले कधी कधी सुट्टी होती नाही तुझी गाडी चांगली होती ना आले होतं चांगलं वाटत गाडी नसेल बघ आता त्याची गती आहे गाडीची गती काय म्हणतात नेली असं ना पुन्हा आणला आता गाडी नंतर कोण पाठवतो गाडी बंद करून गेली मोकळा झाला आता काय करतो पाय होता तू काय आता तर ते बरोबर आहे सगळ्या गोष्टी बरोबर आहे जरा सांगितलं यायच नाही वाटत निघाले निघाले त्याला थोडी जागेवर नाही कर्माचे करताय म्हणजे
तसंच उरत आहे काम. तो तीन लागेल करायचे होते आज आले ठीक आहे नाही आमच्या का किती दिवस करतो तेच करते म्हणलं सांगून दिलं त्यातच ना GPS बिल कोणाच्या तेच डिझाईन मारायचो नारळ कुठे काढली नारळवाडी नाही का तेच मारायची पाटलाच्या